नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश हडे आपलं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आत्ताशी नवरात्र उत्सवाची तयारी चालली आहे आणि आमच्या शाळेकडे गेल्या मागच्या वर्षी बघितला नसाल तर बघा जाऊन. नवरात्र उत्सव असतं आमच्याकडे आणि इकडे दांडियाची सगळी तयारी चालली आहे. तर सगळी मंडळी तयारी करतात. तर चला आपण पण जाऊया. कोयता नाही मका सांगलं मी तुका विचार नाही नाही मी नाही होतोय मग मी तिकडे घरात होतोय मग होतोय घरात जा कोयता घेऊन नंदन कोयता कोयतरी चांगला नसताला म्हणून सांगतो तुझ्याकडनं सांग जा आमची काम घालूक दिलं सकाळी मग कोयतावर असो हात आली दिलो खाई तो गेलो आणि दोघांनी दोन बाजू वाढा आम्ही येतो आणि शिडी काढून घ्यायची दोरी बांधून घ्यायची शिडी काढून घ्यायची शिडी काढायची ओढून घ्यायची दोन आधी बांधा हा दोरी बांधा दोन बांधा थोडी या ह्या दिवाळ्याच्या बांधा दिवाळ्याबरोबर खिचडी केलेली हा भाऊजी चौकात सगळे भाऊजी शिवाना शबाज भाऊजी शबाज भाऊजी दोन सगळे खाली सोडा दोन खाली टाका मस्त आता ऐकला प्रश्नच नाही बिलमध्ये ह्या बाजून पाऊस पडलो ना त्या बाजूला पाणी येतं त्या बाजून पाऊस पडलो ना त्या बाजू पाणी येतं हा काय आपलं कशा खावा मातला उकळू चल तू कोयता घे आणि क्या घ्याव कोयता आता कोयता आणि चल तू आधी कोण रे रे यांका काय रे सांगा अरे खय जाता अरे आई अरे जिमीक धर नाही तर बाईंग का धर बाईंग काढा होता आता चाललं ते नाही मेला का भुकत राहतला लागतले नाही पुराचे नाही हो नाही पुरतले मी सांगतोय माका अंदाज आहे ना मांडपाची कामं गेलेली आहे मी तू आत्ता येईल नवीन ह्याच्या काढा गुता जुना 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 जुन्यावर शेवटी येऊन टेकलेला हा शशी ए शशी जुन्यावर येऊन शेवटी टेकला चला तर मित्रांनो भेंड्या माडाची ताळ नेताव बांधा तांब्यांका थांब रे थांब काम करतस तू दिसा बघू
एका घेऊ आधी बारके खाली बांध बारके तोकडे घे आधी मुळात तोकडे घे त्याच्यावर व्हायते घे ही येल भांगायला नको असं खाली बांधता ते तोकडे पहिले उलटी बांधली येईल काय काळजी बस ना रे बाबा होई एक घाल होई काय पातळ दरवाजा घालून पहिल्या आधी सगळ्यांका नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पहिलो दिवस आहे आणि आमच्या अंगणवाडीच्या शाळेकडे तिथे दांडियाचा उत्सव असता आणि काय काय कार्यक्रम असतात ते पण दाखवणार. तर आपल्या कोकणातलो गरबा दांडिया नृत्य बघा. तर चला आज पहिलोच दिवस आहे त्यामुळे थोडी गर्दी वगैरे कमी असतली. तर आज सुरुवात आहे. तर चला मग तुझ्या काही पद्धतीने चला मोंटी चला चला इकडे चला गेले सगळे चला दोन पाण्या ठेवलेले आहे. आपल्याला राजकीय गरबा आपलं चालू करणार ठिकाणदाराचा आणि तुझा एक मध्ये एक गणित घडून देशात पण सांभाळ करणे राजगिरा करू चांगल्या प्रकारे आपलं लेकर आपले राजगिरा गरबा करणार. कोणाचे लोक ढकलं नाही कोणची काही तंटावर होता कामा नाही याची खबर घे आणि देशात पण सांभाळ करून हातावर सांभाळ करून राखण चुकी ठेव महाराज. चला सगळ्या मुलांनी लहान मुलींनी इथे उभं राहून फेर धरायचा आहे. बाबू काका पाटील हे या सगळ्या मुलांकडनं उत्तम प्रकारचे असे दांडिया नाच बसवून घेणार आहेत आणि जे आमचे तरुण उत्साही कार्यकर्ते गडग्यावर बसलेले आहेत त्यांच्या हातात जर मोबाईल तांदूळ निवडताना दिसले तर मोबाईल काढून घेण्यात येतील. प्रत्येकानं दांडिया नृत्यात सहभागी व्हायचं आहे. आजचा एक दिवस पोट शिथिल आहे. बरमुडावर आले त्यांना आजचा एक दिवस नाचायला आम्ही परवानगी देऊ. उद्यापासून मात्र सगळ्यांनी कंपल्सरी पूर्ण पॅन्ट मध्ये यायचं आहे. Ah
काठी येत नाही. ज्यांच्याकडे टिपरी नसेल त्यांना आपल्या सहकार्याची एक एक टिपरी द्यायची आहे, जेणेकरून या टिपरी नृत्यामध्ये प्रत्येकाकडे टिपरी उपलब्ध होईल. जास्तीत जास्त संख्येनं लवकरात लवकर सगळ्यांनी या नृत्यात सहभागी व्हायचं आहे. तुम्ही लहान हा दादा पुढे मी सावित आहे गुरुजी, मी सावित आहे. एक शिट्टी झोपेत मारता, कधी मारत आधीच लगेच काय मारत नंद्याकडे खोकलं लागतं ना काय मोदक नाही लाडू आतो
नको दांडिया चालू आहे. मोबाईल बरोबर वालता काय रे बरोबर वालता आधीच सांगा मोकळं. ही नाचणारी मंडळी नाही, ही बघणारी मंडळी, ही अल्प पारवाली नाचता कधी ही नाचल्या हो मॅ हो बघा एक, हो बघा एक मोबाईल वाले, हो बघा हो बघा. काय रे काय म्हणतात कायचा बोल ना. काय यंदा ना काय ह्या दांडियात काय इंटरेस्ट असा दरवर्षीच सांगतो तू. हे पोर सगळं बसलेलं होतं तूच पाठी रे. अरे मी पाठी का आता बघ नाचतोय मी सुन सुन कसम से लागू तेरे कदम से ना उलझ रे हमसे चली जा सुन सुन कसम से लागू तेरे कदम से ना उलझ रे हमसे चली जा चली जा चली जा. लाडू दासा
आलं बाबा मम्मी आलं चला झाला चला मग बाय बाय चला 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 आता बाय बाय समालोचन करतं काय रे चालू कर का तो